नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे राजस्थानची पारंपरिक स्वीट डिश घेवर। मी प्रथम करून बघितली आणि मला अतिशय आवडली आणि आज मी तुमच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न करते। तुम्हालाही नक्की आवडेल। तर आता आपण लगेचच बघूया राजस्थानची घेवर ही रेसिपी कशी करायची। मंडळी, आज आपण राजस्थानची फेमस घेवर मिठाई बनवणार आहोत। अतिशय छान मिठाई आहे ही आणि प्रसिद्ध आहे। कदाचित तुमच्यापैकी कोणाला माहीत असेलही किंवा नसेलही, पण म्हणून मी आज ही तुम्हाला करून दाखवणार आहे आणि ही नक्की तुम्हाला आवडेल। घेवर या मिठाईसाठी अतिशय कमी साहित्य लागतं आणि आपल्याकडे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामधूनच ही मिठाई तयार होते आणि याचं प्रमाणही अगदी साधं आणि सोपं सुटसुटीत आहे। इथं तुम्ही बघू शकता, मी 2 पेले मैदा घेतलेला आहे, अर्धा पेला दूध घेतलेला आहे, पाव पेला गावठी तूप घेतलेला आहे आणि 1 लिंबाचा रस घेणार आहे। आणि यासाठी आपल्याला लागणार आहे थंड पाणी, बर्फाचं पाणी, कारण या रेसिपीला करताना ती रेसिपी किंवा ते बॅटर जे आपण बनवणार आहोत ते खूप थंड पाहिजे, त्याशिवाय ही रेसिपी व्यवस्थित होणार नाही। सर्वप्रथम इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं दिसतंय तुम्हाला। तर आपण याच्यामध्ये हे तूप टाकणार आहोत। मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी तूप घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत बर्फाचं थंड पाणी। जेवढं मी तूप घेतलेलं आहे तेवढंच मी थंड पाणी घालणार आहे। इथं मी बर्फाचं पाणी घेतलेलं आहे आणि आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे। मंडळी, तुम्ही बघू शकता, मी मिक्सरला फिरवल्यानंतर हे साधारण असं क्रीमी झालेलं आहे आणि या क्रीमी टेक्स्चरचीच आपल्याला अतिशय आवश्यकता आहे। हे छान क्रीमी दिसतंय। आता याच्यामध्ये मी दूध टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे। दुधाला मी फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे तो खडा झाला आहे, पण काही हरकत नाही। मिक्सरला फिरवून घेते मी। छान हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत मैदा। मैदा आपण सर्व घालणार नाही आहोत, थोडा थोडा घालायचा आहे। याच्यापैकी मी अर्धा मैदा मी याच्यामध्ये घालून घेते। आणि मिक्सरला फिरवून घेते। मंडळी, तुम्ही बघू शकता, छान स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे। मी हा सर्व मैदा आता याच्यामध्ये घालून घेते आणि बर्फाचं जे पाणी आहे ते घालणार आहे। आणि आता हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेते। हे मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, पण अजूनही आपल्याला बॅटर जसं हवं आहे तसं झालेलं नाही, त्यामुळे मी अजून याच्यामध्ये पाणी घालणार आहे। आणि पुन्हा छान मिक्सरला फिरून घेणार आहे। मंडळी, हे बघू शकता तुम्ही, बॅटर असं झालेलं आहे, पण अजूनही थिकनेस आहे, त्याच्यामुळे आपल्याला अजून याच्यामध्ये पाणी घालावं लागणार आहे आणि साधारण 5 मिनिटं हे मिक्सरला चांगलं फिरून घ्यायला लागणार आहे। तुम्ही बघू शकता मंडळी, हे बॅटर साधारण असं व्हायला हवंय।
याच्यामध्ये आता मी एक लिंबाचा रस घालणार आहे। लिंबाच्या रसाने खूप छान कुरकुरीतपणा येतो याला। एक लिंबाचा रस मी इथं काढून घेतलेला आहे, तो मी याच्यात टाकते आणि पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरून घेते। बॅटर आता आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे आणि आता हे मी सॉस बॉटलमध्ये भरून घेते आणि आपण आता पुढची प्रोसेस बघूया। मंडळी, घीवर बनवण्यासाठी आपण तूप ज्या भांड्यात घेणार आहोत ते भांडं खूप महत्त्वाचं आहे। मी साधारण हे असं भांडं घेतलेलं आहे कारण मला छोट्या आकाराचे घीवर करायचे आहेत। जर तुम्हाला मोठ्या आकाराचे करायचे असतील तर तुम्ही कढईतही करू शकता, पण मी हे असं छोट्या आकाराचं भांडं निवडलेलं आहे। तुम्हाला घीवर करताना बघितल्यानंतर लक्षात येईलच की साधारण हे कशा प्रकारचे असतात आणि ते कशा प्रकारे बनवले जातात। तर आता याच्यामध्ये मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे मी आता तापत ठेवते। छान तापून घ्यायचं आहे तूप, थंड होता कामा नये। मोठ्या गॅसवर आणि चांगलं तापल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे। तर आता मी हे तापत ठेवते। तूप छान तापलेलं आहे। आता हे मी बॅटर जे सॉस बॉटलमध्ये भरून घेतलं आहे। आधी आपण सुरुवातीला थोडं बॅटर टाकून बघूया। वा, तुम्ही बघू शकता छान साईडला ते जमा झालेलं आहे। असं थोडं थोडं बॅटर आपण टाकत जाऊया। तुम्ही हे बॅटर टाकण्याची प्रोसेस नीट बघा। अगदी थोडं थोडं बॅटर आपण टाकणार आहोत। हे मधलं जे होल दिसतंय त्याच्यामध्ये आपण बॅटर टाकणार आहोत। आता या एक लक्षात घ्यायचं की हे जे कडा आहेत त्या आधी आपण सोडून घ्यायच्यात आणि हे वरचं जे बॅटर आहे ते आपण पूर्ण असं प्रेस करून छान शेकून घ्यायचं आहे। घेवर आपला छान तयार झालेला आहे। मंडळी बघू शकता, हा अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचा आहे आणि तो असा उभा राहील अशा पद्धतीनेच तो ठेवायचा आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे तूप असेल, एक्स्ट्रा तूप असेल, ते संपूर्ण तूप निथळून जाईल आणि आपला घेवर छान तयार होईल। मी आता दुसरा घेवर तयार करून घेते। मंडळी, जर तुमच्याकडे सॉस बॉटल नसेल तरीही तुम्ही घेवर बनवू शकता। हे साधारण असंच मिश्रण घ्यायचं आणि पळी आणि थोडं थोडं मिश्रण आपण याच्यात टाकत जाणार आहोत। अगदी थोडं थोडं टाकत जायचं आहे आणि मध्ये असं होल करत जायचं आहे। घेवर तयार झालेत, पण आता ते खायचे कसे? तर याच्यासाठी इथं साखरेचा पाक केलेला आहे। हा छान घट्ट असा पाक आहे। 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी आणि अर्धा चमचा वेलची पूड असं टाकून हा छान घट्ट असा पाक तयार केलेला आहे। एक तरी म्हणू शकता। नुसता पाक टाकूनही घेवर खाऊ शकतो किंवा आवडत असेल तर आपण अशी मलईची रबडी तयार केलेली आहे, थोडी साखर टाकून
छान घट्ट अशी ही रबडी तयार केलेली आहे। ही रबडी टाकूनही खूप छान टेस्ट येते घेवरला। तर आता मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे हे सजवायचे। इथे एक घेवर घेतलेला आहे, याच्यावरती आता मी हा पाक टाकणार आहे। यानंतर ही मलईची आपण जी रबडी तयार केलेली आहे ती छान याच्यावर टाकून घेऊया। आणि अशा प्रकारे हा घेवर आपल्याला बाजारात मिळतो, खूप महाग असतो। घरी तयार केले तर भरपूर तयार होतात आणि घरची टेस्ट। याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता, जे काही तुम्हाला क्रश करून टाकायचं आहे ते तुम्ही याच्यावरती टाकू शकता। मी तुम्हाला माझ्या पद्धतीने घेवर ही रेसिपी दाखवलेली आहे। राजस्थानचा हा मिठाईचा पदार्थ घेवर अतिशय छान टेस्ट असलेला पदार्थ आहे। नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवायला विसरू नका। रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा। तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।